नमस्कार, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण डाळ पालक बनवलेला आहे. पालकच्या भाजीचे तर बरेच वेगवेगळे प्रकार तुम्ही बघितलेले असतील, पण आज आपण पालकची गरगटी भाजी बनवतोय. तर इथे मी अर्धी जुडी पालक घेतलेला आहे. पालक निवडून धुवून मग स्वच्छ चिरून घेतला आहे. म्हणजे एक डिश भरून हा पालकची पानं आहेत. पालक निवडताना फक्त पानं निवडायची, शक्यतो देठं घेऊ नका. आता पालकच्या भाजीमध्ये घालण्यासाठी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मी इथं बारीक कट करून घेतलेत. पालकच्या भाजीमध्ये थोडासा आंबूसपणा कमी असतो, म्हणजे आंबूसपणा नसतोच. त्यामुळे कोणत्याही प्रकारची पालकची भाजी बनवा, त्याच्यामध्ये टोमॅटो घातलं तर चव छान लागते. त्याचप्रमाणे 4 चमचे मी इथं तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि 1 चमचा इथं हरभऱ्याची डाळ घेतली. दोन्ही डाळी मी स्वच्छ धुवून घेतल्यात. एक छोटे 2 चमचे शेंगदाणे घेतलेत कच्चे आणि एक 7 ते 8 मिरच्या अशा मी मोठ्या आकारामध्ये तोडून घेतल्यात. आता शेंगदाणे आहे असे कच्चे जर या भाजीमध्ये शिजताना घातले तर खाताना सुद्धा ते अतिशय छान लागतात आणि चवीला भाजीसुद्धा तितकीच छान होते. तर आता ही सगळी भाजी मी एका कुकरमध्ये घालून घेते. जर तुम्ही पातेल्यात शिजवणार असाल तरीसुद्धा त्याच्यामध्ये शिजवू शकता, पण जर कुकरमध्ये घातली तर अगदी 2 शिट्ट्यामध्ये भाजी पटकन शिजली जाते. तर आता सुरुवातीला मी सगळी पालकाची पाने या कुकरमध्ये घातलेत. आता नंतर पूर्ण तुरीची डाळ आपण भिजवलेली यामध्ये घालून घेणार आहोत. आता यामध्ये घालायचे 1 चमचा भिजवलेली हरभरा डाळ. हरभरा डाळसुद्धा खाताना छान अशी एकदम क्रंची लागते आणि जशी तुरीची डाळ पूर्णपणे शिजून मॅश होते तशी हरभरा डाळ होत नाही. आता कच्चे शेंगदाणे आणि हिरवी मिरचीसुद्धा आपण यामध्येच घालणार आहोत. आता शेवटी घालायचं आहे याच्यामध्ये टोमॅटो, कारण टोमॅटो शिजायला फार वेळ लागत नाही. त्यामुळे टोमॅटो सगळ्यात शेवटी घातला तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला अशा पद्धतीने शिजवायचं नसेल तर तुम्ही फक्त पालक एका कुकरच्या डब्यामध्ये आणि बाकी साहित्य एका डब्यामध्ये शिजवून घेऊ शकता. पण एकत्र जरी शिजवलं तरीसुद्धा फार असा काही फरक पडत नाही. तर आता यामध्ये घालते मी पाव चमचा हळद आणि आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. तर एवढ्या पूर्ण भाज्यासाठी मी साधारणतः 1.5 ग्लास पाणी घातलं. आता यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. तेलामुळे डाळी व्यवस्थित शिजल्या जातात आणि त्या अजिबात अशा कडक होत नाही, ते एकदम मऊ अशा शिजतात. आता याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घातले. पालक शिजण्यासाठी फार जास्तीचं पाणी लागत नाही, पण आपण ज्या डाळी वापरल्यात आणि शेंगदाणे वापरलेत त्याच्यासाठी थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त लागतं. जास्तही नाही, 1.5 ग्लास पाणी मी इथं घातलं. परत एकदा हे सगळे पदार्थ मी व्यवस्थित मिक्स करून घेते. म्हणजे डाळी आपण वरती घातल्या होत्या त्या कुकरच्या तळाशी गेल्या तर त्या पटकन आणि छान शिजल्या जातील. आता कुकरचं झाकण लावून आपण याच्या मध्यम गॅसवरती 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. 2 शिट्ट्यामध्ये पालक तर शिजतो पण सगळ्या डाळीसुद्धा अगदी व्यवस्थित शिजल्या जातात आणि आपण त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातल्यामुळे सुद्धा भाज्या व्यवस्थित आणि पटकन शिजतात. आता छान अशा कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंडसुद्धा झालेला आहे आणि आता मी तुम्हाला उघडून दाखवते की पालक आपली किती छान शिजला आहे. तर हे बघा, अगदी सगळ्या डाळी वगैरे सुद्धा व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तुम्ही एकदा चमच्याने चेक करून घ्या की शिजलं आहे की नाही. जर तुम्हाला वाटलं की अजून कमी शिजले तर एखादी शिट्टी तुम्ही एक्स्ट्राची घेऊ शकता. आता तुम्ही असं विस्कीच्या साहाय्याने याला छान असं मिक्स करून घ्या किंवा जर तुमच्याकडे लाकडी रवी असेल तर रवीने सुद्धा छान असं याला घुसळून घेऊ शकता. पण मला वाटतं की विस्कीच्या साहाय्याने सुद्धा जी पालक आहे ती व्यवस्थित बारीक होत नाही आहे, म्हणून मी ग्लास घेतला आणि ग्लासच्या साहाय्याने सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा मॅश करून घेतल्यात. तुम्ही इथं पावभाजीचा मॅशर वापरला तरीसुद्धा चालेल. ग्लासने जर भाजी अशी छान गरगटून घेतली तर व्यवस्थित पालक पूर्णपणे गरगटला जातो, म्हणजे त्याच्या अशा लांब काड्यासुद्धा याच्यामध्ये राहत नाहीत आणि शेंगदाणेसुद्धा अर्धे अर्धे तशाच्या भाजीमध्ये राहतात. आता याला छान अशी मी भाजी गरगटून घेतली. आता आपण याला फोडणी देऊयात. अजूनही भाजी घट्ट आहे, याच्यामध्ये आपण नंतर फोडणी दिल्यानंतर पाणी घालणारच आहोत. आता कढईमध्ये 2 चमचे तेल मी गरम करायला ठेवले. तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं. कुठल्याही भाजीला जर फोडणी छान बसली तरच त्या भाजीची चवसुद्धा उत्तम लागते. आता तेल गरम झालं की यामध्ये घातली मी अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. हे दोन्हीसुद्धा छान असं तडतडून द्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा ठेचलेला लसूण. आता गरगटी भाजी बनवताना ठेचलेला लसूण घातला की त्याच्यामध्ये लसणाची चव छान लागते आणि या फोडणीलासुद्धा चव छान लागते. त्याच्यामुळे भाजीचीसुद्धा चव अगदी दुपटीने वाढते. कुठल्याही प्रकारची पालेभाजी असो त्याच्यामध्ये चिरलेला लसूण वापरण्यापेक्षा ठेचलेला लसूण वापरला तर भाजी छान आणि रुचकर होते. आता याच्यामध्ये अगदी चिमूटभर हळद मी घातलेली आहे.
आणि जी भाजी आपण गरगटून घेतली होती ती सगळी भाजी आता याच्यामध्ये घालून घ्यायची. आपण तिखट तर ऑलरेडी शिजवतानाच घातलं होतं, त्याच्यामुळे तिखट घालायची गरज नाही आहे. तुम्हाला जर वाटलं की याच्यामध्ये आपण अर्धा किंवा 1 चमचा लाल तिखट वापरावं तर तुम्ही अवश्य वापरू शकता, काहीच हरकत नाही. पण ज्या मी मिरच्या वापरल्या होत्या ते तिखट मिरच्या होत्या, त्याच्यामुळे मला इथं लाल मिरची वापरायची अजिबात गरज वाटत नाही. तर छान असं मिक्स करून घेतले मी आणि कुकरच्या भांड्यामध्ये छान असं विसळून मी गरम पाणी घालून परत ते पाणी या भाजीमध्ये घातलेलं आहे, म्हणजे कुकरला लागलेली भाजीसुद्धा अजिबात वाया जाणार नाही. आता इथं गरम पाणी वापरायचं, कारण भाजी गरम असते त्यामुळे त्याच्यामध्ये गरम पाणीच घालावं लागतं. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि परत एकदा याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला छान अशी एक मध्यम गॅसवरती अगदी रटारटा भाजी अशी शिजून द्यायची आणि मगच भाजी आपली तयार होते. तर हे बघा, भाजी अगदी छान अशी शिजली आणि थोडीशी दाटसरसुद्धा तयार झाली. तर ही झाली आपली पालकची गरगटी भाजी तयार. ही भाजी गावरान पद्धतीने किंवा तुम्ही याला पारंपरिक पद्धतसुद्धा म्हणू शकता. जर आपल्या आजी किंवा आया जर बघितल्या तर अशाच पद्धतीने पालकची भाजी तयार करतात. तुम्ही ही भाजी भाताबरोबर खाऊ शकता किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबरसुद्धा अप्रतिम लागते ही भाजी. आणि मस्त असं गरमागरम पालकची गरगटी भाजी आणि भात त्याच्यासोबत मस्त असं साजूक तूप असेल तर खरंच अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा पालकची भाजी नक्कीच बनवून बघा आणि कशी झाली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.